कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. हुबळी अंकोला रेल्वे मार्गाक हिरवो कंदील, अखेर दशकाचे स्वप्न साकार. कारवार उत्तर कर्नाटक आणि जिल्हा समुद्र किनारी भागात संपर्काच्या बहुनिराशित हुबळी अंकोला रेल्वे मार्गाक अखेर केंद्र सरकारान परवानगी दिली. संसद अधिवेशनात राज्यसभेत झालेल्या प्रश्नोत्तर कलापाच्या वेळेक केंद्र सचिव अश्विनी वैष्णव यांनी कर्नाटकात मंजूर जावच्या 42,000 कोटीपेक्षा जास्त किमतीच्या विविध योजनेपैकी हुबळी अंकोला रेल्वे योजना सामील असून ही कारवार जिल्ह्याच्या समुद्र किनारी भागाच्या जनतेक खुशेची खबर असून गेल्या दशकाच्यान चलच्या आंदोलनाक मेळिल्ले जय असा असे छत्रपती शिवाजी सेवा समिती कारवारचे अध्यक्ष श्री जनार्दन गांवकार यांनी माहिती दिला. हुबळी ते कलगटकी 34 किलोमीटर लांबीचो हो रेल्वे मार्ग हेजी पहिलीच पूर्ण झाला असून पश्चिम घाट सूक्ष्म परिसराक हानी जातली म्हण ढोंगी परिसरवादीन आक्षेप व्यक्त केल्ल्यान गेल्या 30 वर्षांच्यान ही योजना उमकळत आशिल्ली. एका फाटोफाट एक अशें हायकोर्टात अपील जावन अखेर डेहराडूनच्या भारतीय वन्यजीवी संस्थेन प्रत्येक अध्ययन करून हेजेर वर्दी दिली. वर्देचे मुख्य अंश असे या योजनेक 17,147 कोटी अंदाजे खर्च येतलो. 595 हेक्टर बदलाक 585 रानभूमी मात्र या योजनेत वयतली. हो द्विपथ रेल्वे मार्ग राष्ट्रीय महामार्ग 63च्या बाजूच वयतलो. 164.4 किलोमीटर लांब रेल्वे मार्गातलो 97 किलोमीटर मार्ग अरण्य प्रदेशातल्यान वयतलो. या रेल्वे मार्गाच्या मध्ये सगळे 57 बोगदे निर्माणाची आवश्यकता असा. येल्लापूर सुंगसाळ मधल्या रानात 13.89 किलोमीटर लांबीचो उड्डाण पूल निर्माणाचो प्रस्ताव असा अशी माहिती जनार्दन गांवकार यांनी माध्यमाक दिला. हांव जनार्दन गांवकार, अध्यक्ष छत्रपती शिवाजी सेवा समिती कारवार. मित्रांनो, हुबळी अंकोला रेल्वे हेजे बद्दल हांव तुमकां हेजे पयलीं थोडी माहिती दिल्लो. हांव कितें सांगूं इच्छित काय म्हणल्यार हुबळी अंकोला रेल्वे जातीतली बगी जातली म्हण लोकसभेत आमगेले केंद्राचो रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवी हांणी सांगिल्लें आसा ते बी डबल ट्रॅक रेल्वे जातली म्हण घेवन. 2004 अटल बिहारी वाजपेयी असताना हुबळी अंकोला रेल्वेचे कामगारी सुरुवात केली. ती रेल्वेचे ट्रॅक कलगटकी पर्यंत येयली तेन्ना थोडे ढोंगी परिसरीवादी लोकांन तातूंत पांडुरंग हेगडे म्हणिल्ल्यान कोर्टात तक्रार घालून घेवन ते कामगारी थांबयली आणि ती कामगारी 2004 नंतर तशीच थांबून रावली आणि ते ट्रॅक वयचो जागो येल्लापुरात वाघ राखण जागा आसा म्हूण सांगून तक्रारेन बंद पडली. नंतर थोडे वर्सान म्हळ्यार 2014 आमगे कर्नाटकाचो बेळगांवचो सुरेश अंगडी म्हूण रेल्वे मंत्री जालो. तेणी ती परत फायल वयर हाडली आणि ते कामगारी करू जा म्हूण घेवन इत्सूक जावन त्या कामगारीचे सुरुवात झाली. कामगारीची कामाची सुरुवात झाली आणि ताका हांव वैयक्तीक बेळगांव भितर भेट केल्लो. तेणी कितें सांगलें, मागेले अधिकार असताना आपण हुबळी अंकोला रेल्वे कामगारी कंप्लीट करून वयतलो म्हण. जाल्यार तो दुर्दैवशात तेगेलें देहांत जालें. नंतर त्या कामगारीचे मदीं थांबून उरले. 2000 नंतर ते कामगारीक परत सरकारान ते करू जा म्हणून घेवन कंटिन्यू केले आणि आमगेले वन्यजीवी मंडळीचे एक मिटींग आपयले बेंगळुरात आणि त्या मिटिंगात ते पास जावन केंद्र सरकाराचे वन्यजीवी मंडळी ते फायल वयचे आशिल्ले तेन्ना एक प्रोजेक्ट वृक्षा फाउंडेशन म्हण एक संस्थे बेनामी संस्थेन तेजेर परत तक्रार कर्नाटक हायकोर्टात तक्रार दाखल केलो आणि परत ते कामगारी बंद झाली. तेजी नंतर कारवारचे संघ संस्थे मुखार येवन आणि लोकांक ते कामगारी जावूदा म्हूण सरकाराचेर वत्तड केले आणि कारवारचे संघ संस्थेन तेंगे स्वता पैसे खर्च करून घेवन हायकोर्टाच्यान ती केस जिपून घेवन येयली
नंतर त्याची बद्दल एक मिटिंग करूजा म्हणून हायकोर्टान सांगले आणि कारवारा डीसी ऑफिसाक मिटिंग दवरिले. त्या मिटिंगात सगळ्यान ते जाऊजा म्हणून घेवन विनंती केले आणि तशेंच आमगेले छत्रपती शिवाजी समितीन 40 पेजाचे डिफेंड दिले हे जातीतले बेगी रेल्वे जाऊना म्हण आणि हिंग कसली तक्रार ना आणि हे तक्रार करता लोक परिसरवादी न्ही, हे खंयचे एक झाड नाटी लोक न्ही आणि हे प्रोजेक्ट वृक्षा फाउंडेशन हे खंय गेल कडेन तक्रार करता आणि हेमचे बद्दल इन्क्वायरी करूं जाय. एनआयए इन्क्वायरी कित्याक म्हटल्यार हे आमगे देशाचे डेव्हलपमेंट इकॉनॉमी वायट करूं पळयता हेमगेल फाटल्यान कोणी तरी आसात म्हणून आणि हे आमगेल कारवारचे जावं कर्नाटक लिमिटाचे लोक न्ही म्हण आणि हे सगळे आम्ही वरदी तेमकां दिल्ले. नंतर सगळे आमगे राजकीय लोकांन ते संघटने लोकांन हेच बद्दल हातभार लायला आणि आता त्या कामगारीचे खरोखरच लागी येईल आसा आणि हे परत आमगेलो संसद विश्वेश्वर हेगडे कागेरी संसद जाल्यानंतर फर्स्ट काम हेच हाती घेतलो आणि जातीतले बगी हे जाऊ ना म्हणून खूप प्रयत्न केलो आणि तेणी हे प्रयत्नान केले मी ती जातीतले बगी जातले आणि बगी जाती आसा. हांव ह्या वेळेर आमगेले संसद विश्वेश्वर हेगडे कागेरीक खूप आभारी मानता आणि आमगेले हुब्बळ्ळी अंकोला ट्रेन जातीतले बगी जातल म्हूण म्हाका मनात दिसून येला. धन्यवाद. बेळगाव गोय राष्ट्रीय महामार्गावेल्या रस्त्या कामगारीक विलंब जाल्ल्यान कंत्राटदाराक 3 कोटी 2 लाख रुपये दंड. मार्च 2026 पर्यंत काम पूर्ण करची ताकीद. जोयडा आणि खानापूर यांच्या बेळगाव गोय राष्ट्रीय महामार्ग NH 748 या रस्त्याच्या दुरुस्ती कामाक विलंब जाल्ल्यान केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी हेमी रस्त्याच्या काम घेतलेल्या कंत्राटदाराक 3 कोटी 2 लाख रुपयाचो दंड घातला. तसेच मार्च 2026 पर्यंत या महामार्गाचे काम पूर्ण जातले असे राज्यसभेच्या अधिवेशनात प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान लेखी उतरात ही माहिती तेमी दिला. अनमोड मार्गान गोय आणि कर्नाटका जोडतो बेळगाव गोय राष्ट्रीय महामार्ग NH 748 हो आंतरराज्य वाहतुकीचो मुख्य रस्तो असून मात्र सतत जावच्या रस्ता कामगिरीच्या विलंबान गेल्या 7 वर्षांच्यान या महामार्गाचे काम लांबणीचेर पडला. खानापूर ते गोय सीमेपर्यंत हो 52 किलोमीटरचो अंतराचो रस्ता असून तितूंतले 72% काम पूर्ण जाला. 28% काम कंत्राटदाराल्या निष्काळजीपणान अर्धारपण आसा म्हूण तेका 3 कोटी 2 लाख रुपयाचो दंड घाल मार्च 2026 पर्यंत काम पूर्ण करची ताकीद दिला असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अंकोला सगडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या देवीगद्दे रस्त्यावर दरड कोसळणं, मोठमोठे फातर रस्त्यावर. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या सगडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या देवीगद्देकडे वयच्या रस्त्याकडेन रस्त्यावेली दरड कोसळणं पावसान गलगलीत जाल्लो असून रस्त्याचेर मोठमोठे फातर येवन पडलात. त्यावेळार रस्त्यावेल्यान संचार करतले प्रवासी ना म्हूण मोठो अवघड चुकलो. घटनास्थळावर महसूल विभागाचे अधिकारी सुनील, ग्रामपंचायत अध्यक्ष श्रवण, ग्रामपंचायत PDO संदीप नायक, सदस्य सीता गौडा हेमी भेट देऊन दरड
कोसळून रस्त्यावर पडलेल्या फातराची पळवणी केली. नंतर रस्त्यावेले फातरकाडचे काम सुरू करून वाहन संचालक मुक्त करचे काम केले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.